वेलकम. माय नेम इज राज बर्गे. आय एम को फाउंडर डायरेक्टर ऑफ राज कम्प्युटर एज्युकेशन. तर आपल्याला ना आता बेसिकली आता हे बूस्ट्रॅप मध्ये ना मला तुम्हाला तीन चार गोष्टी दाखवायच्यात. तुम्ही प्लीज समजून घ्या. तर पहिली गोष्ट आपण ह्या बूस्ट्रॅप मध्ये काय शिकलो आता हे काय असं मोठं एवढं आलंय. हे आता खाली ठेवून ठेवतो. हा. तुम्हाला काय सांगायचं होतं का की आत्ता जो मी पहिली फाईल क्रिएट केली ना ह्या पहिल्या फाईलमध्ये तुम्हाला मला सांगायचं असं की तुम्ही जी काय फाईल बनवाल ना त्या फाईलमध्ये हे दोन लाईन्स तुम्हाला कॉपी पेस्ट करायला लागतात. कोणी सांगेल का या फाईल कुठून कॉपी पेस्ट करतो आपण? या दोन फाइल्स कॉपी पेस्ट करतो आपण या एका वेबसाईट वरनं. त्याचं नाव आहे गेट bootstrap.com. त्याचं नाव काय? गेट bootstrap.com. आणि मी तिकडे आलो तर मला ती वेबसाईट दिसते आणि थोडं खाली आलो की हा बघा इकडे इकडे CSS आणि जावास्क्रिप्ट ह्या दोन्ही फाईल्स मी इथून कॉपी केलेल्या आहेत. करेक्ट. आणि मी त्या दोन्ही फाईल इथं क्लिक केलं ना इथं आणि इथं कॉपी करून तिकडे एका वेळेला एकच करायचं. कॉपी करता येतं तिकडे जाऊन पेस्ट करता येते म्हणजे इथं जाऊन तुम्ही ती पेस्ट करता खाली जेणेकरून तुमचं काम सोपं होतं. पण फक्त एक प्रॉब्लेम इथे एका वेळेला एकच फाईल पेस्ट करता येते. ही पहिली गोष्ट. आता जो सेकंड फॅक्टर आपण इथं कन्सिडर करणार आहे ना त्याच्यामध्ये काय करतो मी तुम्हाला एक सांगितलं की इथं कंटेनर फ्लूइड नावाची गोष्ट आहे. म्हणजे काय? जर मी ही फाईल रन केली पहिली वाली कोणती ही पहिली वाली कंटेनर फ्लूइड नाही नाही ही बेसिक वाली पहिली. अरे कुठली पहिली आहे? अरे आता कोणती ओपन केलेली ही होती ना. ही पहिली फाईल ओपन केली जी 14 नंबरची फाईल आहे. लक्षात ठेवा 14 नंबरची फाईल ही माझ्याकडे 14 नंबरची फाईल आहे. आणि 14 नंबरची फाईल काय करते माझ्यासाठी तर कंटेनर फ्लूइड म्हटलं तर मला एक फुल पेज इन्फॉर्मेशन शो करते. बघा मी इथं आलो राईट क्लिक केलं आणि रन ॲज सर्व्हर केलं तर मला अख्खा एक ब्राउझर ओपन होईल. आणि ह्या ब्राउझरमध्ये बघा स्टार्ट टू एंड सगळीकडून मला डेटा इथं अवेलेबल होतो. बरोबर आहे. आणि कशामुळे झालं कंटेनर फ्लूइडनी झालेलं आहे. बरोबर आहे. फाईन. बरं आता मला ह्याच्यामध्ये तुम्हाला एक बेसिक प्रोग्राम दाखवायचा होता ज्याच्यामध्ये मी काही तुम्हाला गोष्टी टाकायला सांगितल्या किंवा टाकलेल्या आहेत. बरोबर आहे. फाईन. इथं काय केलं बघा मी इथं आलो पहिल्यांदा. मी इथे एक कंटेनर फ्लूइड लिहिलेलं आहे. त्याच्या आतमध्ये त्याच्या आतमध्ये हॅलो वर्ल्ड लिहिलेलं आहे. कंटेनर फ्लूच्या आतमध्ये हॅलो वर्ल्ड लिहिलेलं आहे. एक पॅराग्राफ लिहिलेला आहे. नंतर एक डिव लिहिलेलं आहे. एक इमेजचं टॅग लिहिलेलं आहे. बरोबर आहे. आणि इथं लिहिताना मी तिकडे सांगितलं की मला याच्यामध्ये काय करा इथं 3 3 3 हे 3 3 3 असा मला एक सेट करून द्या. बरोबर आहे. तर इथं काय होतं बघा इकडे मी राईट क्लिक केलं याला रन केलं तर तुम्हाला इमेजेस बघा इथं बघा. एक मला वरती कंटेनर फ्लूड आला इथं मोठ्या फॉन्ट मध्ये मला H1 आलं आणि ते इतकं मोठं आलं की तुम्ही कल्पना नाही करू शकत. इकडे बघा H1 इतकं मोठं आलं. आता हे खूप मोठं आलं काही तर मला वाटतं काहीतरी साईजचं चुकलेलं आहे. हा हे साईज खूप चुकलेली आहे. आत्ताशे नीट दिसतंय. तर ह्या साईज मध्ये हे आलेलं आहे. क्लिअर. बरं आता ह्याच्यामध्ये काय आलं मी एक इथं बघा इथं पॅराग्राफ बनवलाय हा 3 कॉलम साठी. तर इथं बघा एक पॅराग्राफ सांगितले की देर आर 3 कॉलम्स इन दिस पॅराग्राफ. 3 कॉलम आहेत 1 2 3 ऐश्वर्या तिथं. बरोबर आहे. आणि तिघांमध्ये मी हे इमेजेस सध्या काय करतो ही जी ऐश्वर्याची इमेज आहे ना तिन्ही ठिकाणावरनं काढतो. बरोबर आहे. क्लिअर. आणि जमलं ना ते हे थोडंसं अलाईन करायचा प्रयत्न करतो. मी सांगतो फॉर्मॅट डॉक्युमेंट हे थोडंसं एका खाली एक आलं. मी तिकडे काय सांगितलं बघा मी तिकडे सांगितलं की मला एक तुम्ही कंटेनर फ्लूट टाका नंतर एक खाली क्लास लिहा. इकडे बघा क्लास लिहा. आणि या क्लासमध्ये मी सांगितलं या क्लासमध्ये रो घ्या आणि बीजी सक्सेसफुल घ्या. आता इथं कलर आहेत ना सक्सेसफुल म्हणजे ग्रीन असं ठरलेलं असतं. बरं मी इथं रो मध्ये सांगितलं मला एक रो पाहिजे त्याच्यामध्ये बीजी सक्सेसफुल कलर टाका म्हणजे ग्रीन कलर इकडे बघा ग्रीन कलर आलेला आहे माझ्याकडे. बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये मी बॅकग्राऊंडला पहिल्यांदा लेव्हेंडर टाकलंय ऑरेंज टाकलंय परत ग्रीन टाकलंय. ग्रीन टर्नर टाकतं मी इथं थोडंसं वेगळा कलर टाकतो. मी सांगतो इथं ब्लू सांगतो. तर ब्लू मध्ये आलो. सेव्ह केलं इथं आलं. तर मी इथं ब्ल्यू टाकलेलं आहे. पण फ्रॉम दिस कॉर्नर टू दॅट कॉर्नर मी सक्सेसफुल हा कलर टाकलेला आहे सक्सेस. मी सक्सेसच्या इथं BG इन्फो टाकलं तर माझा इन्फॉर्मेशनचा जो कलर असतो तो इकडे येतो म्हणजे इथं कलर सगळ्या डिफाईन आहेत. इथं बघा इथं इन्फॉर्मेशनचा कलर आला. आणि जर मला काही इथं डेंजर वगैरे वाटलं तर मी इथं दाखवत होता DANGR डेंजर टाकलं. पण जसं मी डेंजर टाकलं त्यांनी मला काय केलं इथं आल्यानंतर रेड कलर शो केला नाही. मग इथं बघा 1 2 3 मग इथं चौथं का नाही दिसत आहे. चौथं टाकलं नाही म्हणून दिसत नाही. मी जर त्याच्यामध्ये इमेज टाकली मी इकडे आलो मी किती इमेज टाकायचा प्रयत्न केला अरे इमेज आलीच नाही वाटतं. पण मी इकडे आलो इथे एक इमेज टाकायचा प्रयत्न करतोय डी मध्ये इमेज टाकतोय. मी इथं सांगितलं डी इमेज मध्ये आलो IMG इमेज
याच्यामध्ये सोर्स टाकला आणि सांगितलं या करंट ह्याच्यामध्ये इमेजेस मध्ये जा आणि तिथे इमेजेस मध्ये गेल्यानंतर तिथं ऐश्वर्या टाक, सगळ्यात छोटी साईजची. तेवढ्या ह्याच्यात तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तिकडे ना बघा ऐश्वर्या आलेली इकडे, एक इमेज आलेली आहे आणि सगळ्यांची हाईट वाढलेली आहे. बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये ऍडव्हान्टेज पण तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं की हे थोडंसं तुम्ही असं पकडलं आणि थोडंसं साईडला गेलं आणि साईडला असं ओढलं ना, ते काही स्पेसेस नंतर खाली सरकतं बघा असं. मग समजा मी इथं ऐश्वर्या घेतली इथं आणि तिथं मी तो जो इमेज आहे ना, इमेज इथे आलो, इथे आलो परत आणि परत ह्या, अरे रे, या इमेजला इथं कॉपी केलं, खाली आलो, हे सेकंड कॉलम आहे माझा, कॉलम 2 असं सांगतो मी याला. इथं आलो, इथं कॉलम 3 सांगितलं, 3 ठिकाणी आलो, तर 3 ऐश्वर्या आल्यात बघा इकडं, पहिली, दुसरी, तिसरी. आता पहिल्यामध्ये काही टेक्स्ट नाही, इथं ते टेक्स्ट टाकलं पाहिजे, इथं 1 आलं, हे 1 त्याच्या वरती आलं पाहिजे ना, याच्या आतमध्ये आलं पाहिजे होतं. इकडे खाली घेतलं, इथं सांगितलं हे याच्या आतमध्ये टाका आणि याला सांगा कॉलम 1 आहे. फाईन, इथं आलं बघा, इथं पहिलं आहे, इथं दुसरं आहे, इथं तिसरं आहे. या 3 गोष्टी, 1 2 3, इथं 3 गोष्टी इथं प्रोसेस केल्या. हे प्रोसेस केल्यानंतर मी इथं खाली आलो आणि मुद्दाम इथं आल्यानंतर परत एक सांगितलं की इथं एक कॉल सांगायची गरज नाहीये. इथं आलो, इथं सेव्ह केलं, इकडे आलो, इथं बघा हे 1 2 3 सगळं आलेलं आहे. बरं, आता इथं खाली छोटं झाल्यानंतर काय फरक पडतो का, इथं आलो, इथं आलो, इथं जसं ते छोटं मोबाईल इतकं होतं ते खाली आलं इमेजेस, खाली आले इमेजेस, खाली आले इमेजेस. बरोबर आहे. आणि त्या खाली अशा स्क्रोल होतात. आपण जे मोबाईल बघतो ना नेहमी असं खाली स्क्रोल करून बघतो. ठीक आहे. त्याला मोबाईल फ्रेंडली साईट्स असं म्हणतात. जे सेकंड HTML आहे ना, त्याच्यामध्ये काय केलेलं आहे बघा, इथं मी कंटेनर फ्लूड म्हटलेलं आहे पहिल्यांदा. त्याच्यामध्ये पण इथं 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 बघा लव्हेंडर, ऑरेंज, ग्रीन आणि हे असे 4 रंग टाकलेले आहेत आणि इथं 3 3 3 3 म्हणजे 3 3 6 9 आणि 12, तर 12 कलर आलेले आहेत. म्हणजे मी जे सेकंड टाकलं इकडे, तर मला इकडे 12 कलर येतात बघा, इथं 1 2 3 4 आलं. आता मी खाली आलो आणि ह्याला जर बारीक केलं ना, तर इथपर्यंत हे बघा असं दिसतं व्यवस्थित, इथपर्यंत दिसतं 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 दिसतं. याच्या खाली गेले की तो सगळेच सगळेच खाली घेतो. मग हे दोन खाली इथं 2च का आलेत, इथं बघा इथं 2च का आलेत, रेड आणि खालच्या लाईनला रेड आणि राम आणि सीता हे 2 2च का आलेत. तर मी तिकडे सांगताना सांगितलंय खाली आलो आणि तिने सांगितलं खाली एक कंटेनर फ्लूड घ्या आणि त्याच्यामध्ये 6 6 ठेवा, म्हणजे किती मला किती त्याची लांबी होईल, त्याची लांबी होते 6 6. बरोबर, मी त्याची 6 6 साईज झाली. माझा हा पहिला कंटेनर फ्लूड होता वरचा, हा फर्स्ट वाला होता आणि हा सेकंड वाला आहे याच्या खाली. बरं, आता पॅराग्राफ लिहिलं तर काय फरक पडतो, पॅराग्राफ बघा, पॅराग्राफ आणि फॉन्ट. मी इकडे आलो, इथे बघा हे H1 सगळ्यात मोठं फॉन्ट आहे, हे H6, पण ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल ना फॉन्ट, ते असे गोल्ड फॉन्ट येतात. किंवा मी इथं जे डिस्क्रिप्शन वापरलं ना, ते डिस्क्रिप्शन इकडे आलं आणि जे कलर तुम्हाला सांगितलं ना, ते इतकेच कलर अवेलेबल आहेत तुम्हाला इथं. कोणते कोणते कलर अवेलेबल आहेत, इम्पॉर्टंट, सक्सेस, बरोबर आहे, नंतर इन्फॉर्मेशन, वॉर्निंग, डेंजर, नंतर सेकंडरी कलर आहे, नंतर डार्क नावाची गोष्ट आहे आणि मग लाईट नावाची गोष्ट आहे. आणि मग तुम्ही इथं सांगू शकता इथं सबमिट म्हणून हे बटन केलेलं आहे, काय ते केलेलं माहित नाही काय केलंय. तर इथल्यानंतर बघा, इथल्यानंतर काय तुम्हाला काय समजतं, मी खाली आलो आणि ह्या 2 लाईन टाकल्यामुळे, त्याच्या 2 लाईन टाकल्यात ना, त्या 2 लाईन टाकल्यानंतर मला काय फरक पडला, मला इथं कंटेनर फ्लूड मध्ये मी इथं आलो आणि H1 चे टॅग लिहिलेत, नंतर पॅराग्राफ लिहिलाय, दुसरा पॅराग्राफ लिहिलाय, पण ते कंटेनर फ्लूड लिहिलाय आणि त्या कंटेनर फ्लूडच्या आतमध्ये इथं हे जे आपलं होतं ना पहिल्यांदा, डेफिनेशन, डेफिनेशन टर्म, डेफिनेशन लिस्ट, तर हे दिसतं नाही, असं व्यवस्थित दिसतं बघा. इथे डेफिनेशन जे आहेत ते असं आपल्या मनाने बोल्ड मध्ये दिसतं, त्याला असं खाली डॅश येतं. पण जर आपण हे हे वाक्य काढलं, कुठलं, हे जर 3 4 वाक्य काढली जी इथं आहेत आणि आता काही करायचा प्रयत्न केला, तर आता ते बघा ते असं दिसतं बघा, कॉफी आणि ते, हे बघा प्रॉपर दिसत नाही आणि त्याच्यामधले कलर्स पण दिसत नाही. मला जर त्यातले कलर्स हवे असतील, तर इथं बघा मी कलर्स देताना सांगितलंय की इथं BG म्हणजे बॅकग्राऊंडचा कलर प्रायमरी द्या. म्हणजे हे कलरचे नाव आहेत, प्रायमरी, सक्सेस, इन्फो, वॉर्निंग, डेंजर, सेकंडरी, डार्क आणि लाईट, ही कलरचे नाव आहेत आणि त्याप्रमाणे आलेत हे. इम्पॉर्टन्ट, सक्सेस, सक्सेस म्हणजे ग्रीन, नंतर आता हा कोणता आहे माहिती माहिती सांगता येतं पण ह्याला इन्फॉर्मेशन म्हणतो आपण. वॉर्निंग म्हणजे येल्लो येतो, डेंजर म्हणजे रेड येतो, सेकंडरी म्हटलं की ग्रे येतो, डार्क म्हणलं की ब्लॅक येतो, लाईट म्हणलं की व्हाईट येतं, असे ठरलेलं आहे. आणि जर टेक्स्टचा कलर हवा असेल ना मला, तर इथं बघा त्यांनी सांगितलंय डॉट टेक्स्ट असं द्यायचं. म्हणजे जर मला इथे टेक्स्टचा कलर हवा आहे ना, तुम्ही टेक्स्ट व्हाईट, टेक्स्ट व्हाईट, टेक्स्ट व्हाईट सांगितलंय,
फक्त जिथं व्हाईट होतं ना, तर उलटं गेलंय. काय टेक्स्ट डार्क सांगितलं, म्हणजे खाली आल्यानंतर इथं बघा, माझं इथं सगळं हे हे सगळे कलर्स वरचे व्हाईट आहेत, पण हा शेवटचा कलर ब्लॅक आहे. बरोबर आहे. आता त्याच्या खाली मी एक बटन घेतलं, इथं बघा खाली आलो मी, इथे एक बटन घेतलं आणि त्या बटनला, आता बटनला मी हे लिहिलंच नाही हे, तर इथे काय फरक पडतो बघा. तर इथं साधं बटन येतं बघा, इथं साधं बटन आलं, त्याच्यामध्ये एक सबमिट नावाचं छोटंसं ऑप्शन. आता मला काय करायचं आहे सबमिट मध्ये, तर मला असं वाटलं की ह्याला बॅकग्राऊंड कलर टाकायचं आहे. मी सांगितलं याला BG बॅकग्राऊंडला कुठला कलर पाहिजे मला, समजा मला वाटलं रेड पाहिजे, तर मी डेंजर सांगतो इथे, डेंजर. हे आलेच डेंजर लगेच. तर बघा हा लगेच रेड होईल. इकडे हा बटन बघा रेड झाला. अक्षरांचा कलर व्हाईट पाहिजे, तर काय करायला लागेल मला इथं, मला अक्षरांसाठी मला सांगायला लागेल स्पेस. जो टेक्स्ट आहे त्याचा कलर मला काय पाहिजे, व्हाईट पाहिजे. मग इथं व्हाईट साठी मग मी काय सांगितलं इथं, लाईट म्हणून सांगायला लागतं ना. लाईट म्हणलं, लाईट म्हटल्यानंतर त्याचा कलर व्हाईट येतो. इकडे बघा त्याचा कलर व्हाईट आलेला आहे. हे काय दिसतंय इथं, हे लाल आहे मागचा आणि मागचा कलर व्हाईट आलेला आहे. समजतंय. तर हे असं तुम्हाला काही गोष्टी सेट करता येतात. बरं, तिसरं बॅनर आहे. बॅनर म्हणजे काय, तुम्ही जो काय मागे बॅकग्राऊंड क्रिएट करता त्याला बॅनर असं म्हणतात. बरं, म्हणजे इकडे आलो मी आणि इथं बॅनर क्रिएट केला होता. याच्यामध्ये हा गोल्ड फोटो आहे किंवा हा फोटो आहे. या फोटोत दिसतंय इथं पांढरी लाईन आलेली, आउटलाईन म्हणून. इथं बघा, आणि इथं हा चौकोन फोटो आलेला आहे. बरोबर, म्हणजे हा जर मला गोल्ड फोटो करायचा असेल ना, तर कसा शक्य होतं. माझ्याकडे ही जी इमेज प्रॉपर्टी आहे खाली, बघा इमेज प्रॉपर्टी, त्याच्यामध्ये हे नावं आहेत, क्लासची नावं आहेत. ती मी राऊंडेड सर्कल म्हटलं, काय होतं, हा राऊंडेड सर्कल म्हणजे इथं राऊंड होतो आणि सर्कल होतो. नंतर मी सांगितलं कॉर्नर स्क्वेअर, तर ह्याचे जे कॉर्नर आहेत इथे, इथे हे कॉर्नर आहेत, हे बघा इथं कॉर्नर, इथं कॉर्नर, हे स्क्वेअर मध्ये आहेत. तिसरं काय सांगितलं यांनी मला, सांगितलं इमेज थंबनेल. थंबनेल म्हणजे काय, याच्या साईडला बघा पांढरी लाईन दिसते थोडीशी आलेली. समजा ही तुम्हाला समजत नसेल ना, तुम्ही काय करतो, मी वरती जातो बॅकग्राऊंडला एक कलर टाकतो. तुम्हाला माहित नाही ते कलर टाकल्यानंतर काय प्रॉब्लेम होईल. हे तर ऑलरेडी एक कलर आहे, डेंजरस कलर आहे हा. काहीतरी वेगळा कलर टाकायचा प्रयत्न करतो मी, सांगतो इथं BG बॅकग्राऊंड कलर प्रायमरी सांगितलं. प्रायमरी म्हणजे ब्ल्यू होईल हा. अरे वा, काहीच झालं नाही रे. नाही नाही नाही, हे इथं नाही टाकता येत मला, इथं क्लास सांगायला लागेल. हा, आता क्लास सांगितलं तिथं प्रायमरी ब्ल्यू झाला. आणि खाली फोटोमध्ये दिसते काय व्हाईट लाईन, मला ही व्हाईट लाईन तुम्हाला दाखवायची होती. ती फक्त थंबनेल मध्ये येते हा. ती दाखवायची होती म्हणून मी तुम्हाला काय केलं, मी तुम्हाला हे अख्खं बॅकग्राऊंड ब्ल्यू केलं आणि नंतर मी हे थंबनेल मध्ये इथं मला दाखवलं. शेवटची गोष्ट इथं होती अशी की खाली आल्यानंतर मी काय केलं, परत इथं इमेज रिस्पॉन्सिव्ह केली. आता रिस्पॉन्सिव्ह इमेज म्हणजे काय, मी जर हे समजा इकडे पकडलं आणि ह्याला थोडं बारीक करायचा प्रयत्न केला, इकडे बघा, इकडे आलो हा, हे चौघांन होतं लक्ष द्या. तर हा काय होतं, बारीक केल्यानंतर ही इमेज रिस्पॉन्सिव्ह असेल ना खाली, तर ही इमेज ना रिस्पॉन्सिव्ह असेल तर त्या पट्टीमध्ये कमी जास्त होती. नाही, आता हे सगळंच रिस्पॉन्सिव्ह दिसतंय. नॉर्मली रिस्पॉन्सिव्ह असेल ना तर ती इमेज त्या पद्धतीने कमी जास्त व्हायला पाहिजे, पण झालीच नाही रे. बरं ठीक आहे, तर बघा ना याची विथ, ओ शीट, याची विथच मी इथं फायनल करून टाकली. काय टाकली अशी, चुकते त्यामुळे ती रिस्पॉन्सिव्ह होत नाही. आता होईल ती. हा, आता बघा इकडे आलो, ही मोठी आली, पण जसं मी तिला जवळ घेतोय म्हणजे स्पेसिंग कमी करतोय बघा, तर ती रिस्पॉन्सिव्ह म्हणजे ती बघा मोठी होती. बारीक दिसते का तुम्हाला, बारीक झालेली ही, ही इमेज बारीक होते. ऐश्वर्या वयाने बारीक होत नाही, तिचं इमेज बारीक होते बघा, छोटी झाली इमेज. ऍक्च्युली ही इमेज बाकी इमेजेस सारखीच मोठी आहे, अशी इतकी मोठी आहे ती, पण ती रिस्पॉन्सिव्ह असल्यामुळे तिने बरोबर स्वतःला ऍडजस्ट करून घेतलं. मग हा ऍडव्हान्टेज आहे. आता समजा मी इकडे आलो, मी समजा ह्याच्यासाठी असं केलं, इथं राईट क्लिक केलं, सांगितलं मला इथं काय हवंय, इथे इन्स्पेक्ट केलं आणि इन्स्पेक्ट मध्ये सांगितलं इथं मोबाईल व्ह्यू मला हवाय. इथं मोबाईल व्ह्यू हवाय, त्या मोबाईल व्ह्यूला क्लिक केलं. इथं इथे सांगताना सांगितलं मला एक मोबाईल व्ह्यू हवा आहे आयफोन वाला. तिकडे बघा हा रिस्पॉन्स इमेज आपल्याला इथे छोटी इमेज झाली. नाही, खूप मोठी गोष्ट आहे. पण ह्या वरच्या बघा हल्ल्या नाहीत, तशाच राहतात. हे त्यांची विथ ठरलेली आहे. म्हणजे रिस्पॉन्सिव्हचं हे ऍडव्हान्टेज आहे की ते इमेजच्या साईज बरोबर छोटं मोठं इमेज होती. बरं, आता मी तुम्हाला हे इमेज बद्दल सांगितलं, म्हणजे बॅनर बद्दल सांगितलं. आता हे टेबल बद्दल आहे ना, ते उद्या सांगतो, म्हणजे नेक्स्ट लेक्चरला सांगतो. आणि आता तुम्हाला 1 2 3 4 आणि खालची एक 5 या फाईल्स इमिजिएटली पाठवतो. तुम्ही थोडं प्रॅक्टिस करून बघा. मी रेकॉर्डिंग स्टॉप करतोय हा. इथं आलो.